आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। मळगाव रेल्वे स्थानकावर सोमवारी रात्री मांडवी आणि कोकण कन्या एक्सप्रेस क्रॉसिंग दरम्यान रेल्वे प्रवास करणाऱ्या युवकाचा अपघात झाला। ओवळीये येथील संदीप रामचंद्र वरग असं या जखमी युवकाचं नाव आहे। या दुर्घटनेत त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे। त्याला अधिक उपचारासाठी गोवा बांबुळ इथं हलवण्यात आले। मळगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे चढत असताना हा अपघात घडला। क्रॉसिंगला लागलेल्या गाडीत तो चुकून बसला होता। गाडी सुटत असताना ही बाब लक्षात आल्यानं तो रेल्वे चढायला गेला आणि हा अपघात घडला। जखमी युवकानं राजापूर येथील तिकीट काढलं होतं। गाडी चढत असताना हा अपघात घडला। जखमी अवस्थेत रेल्वे ट्रॅक जवळ पडलेला युवक त्याच अवस्थेत प्लॅटफॉर्मवर चढला। या अपघातात त्याच्या पायाच्या तळव्याला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव झाला। तळव्याचा भाग रेल्वे ट्रॅकवर दिसून आला, परंतु केवळ स्टेशन मास्तर आणि गार्ड असे दोघेच जण स्थानकावर असल्यानं त्यांना ही घटना समजलीच नाही किंवा अन्य गस्तीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्याचं रिपोर्टिंगही केलं नाही, असं स्टेशन मास्तर शेट्ये यांनी सांगितलं। इथे पेशंट माझ्याकडे आलेला नाही आहे, त्याच्यामुळे नक्की मी ती गोष्ट सांगू शकत। आता ते दाखवतात फोटो, त्याच्यावर मी तुम्हाला सांगू शकतो की बाबा असं असं इंज्युअर आहे म्हणून। किती आहे काय तर माझ्या समोर ती व्यक्ती आली नाही, परस्पर ते घेऊन गेलेले आहे। नक्की ही घटना कधी घडली आणि तुम्हाला कधी कळलं? माझ्याकडे 2 गाड्यांचं क्रॉसिंग होतं आणि दुसरा स्टेशन मास्टर होता 8 वाजेपर्यंत ड्युटीला। त्याच्यानंतर त्या दोन्ही गाड्या साधारण 20:03ला दोन्ही गाड्या गेलेल्या आहेत। 8 वाजता आमच्या रेल्वेच्या टायमिंगप्रमाणे 20:03 दोन्ही गाड्या गेलेल्या। नक्कीच त्यांच्यासोबतचे त्या दरम्यानच साधारण 8च्या आसपास ती व्यक्ती पडली। गाडी आली कोकण कन्या आली कितीला 20:01ला आली, 20 म्हणजे तेवढ्या दरम्यान पडलेला आहे। 20:01-20:03च्या आसपास कायम गाडी ज्यावेळी असते त्यावेळी लाईट पूर्णपणे दोन्ही प्लॅटफॉर्मच्या लाईट लावलेल्या असतात। ज्यावेळी स्टॉपिंग ट्रेन असते, स्टॉपिंग नसली तरी गाडीच्या आधी 15 मिनिटं येण्याच्या आधी गाडीला लाईट लावली जाते नॉन स्टॉपिंग ट्रेनला, आणि स्टॉपिंग ट्रेनला पूर्णपणे गाडी पुरे पॅसेंजर इथून बघितले आता चालत येणार आणि नंतर लाईट बंद केली। या घटनेबद्दल तुमच्या गाड्या नसतील तर आपण लाईट चालू ठेवत नाही, बंद ठेवायला आम्हाला वरून आदेश आहे। या घटनेबद्दल तुमच्या काही कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला रिपोर्टिंग झालं की ग्रामस्थांकडून? माझ्या कर्मचाऱ्यांकडून रिपोर्ट फक्त ज्यावेळी हे ग्रामस्थ तिथून नेत होते त्यावेळी माझा माणूस येऊन बोलला की असं एका माणसाचं तळवं हे झालेलं आहे आणि त्याचे मी त्याला परत नातेवाईक आलेत का, तर नातेवाईक त्याला घेऊन गेले। हा फक्त रिपोर्ट मला झाला। म्हणजे तोपर्यंत इथला कोणालाही माहीत नव्हतं कोणाला माहीत। किती कर्मचारी इथे सध्या कार्यरत आहेत? म्हणजे आम्ही सध्या दोघे जातो, एक स्टेशन मास्टर आणि एक पॉईंट्स। त्यामुळे तुम्हाला समजू शकलं ना, कारण त्यावेळी गाड्या पण त्याच्यानंतर 2 गाड्या गेल्या, त्या गाड्या पासिंगच्या याच्यात आम्ही होतो। 2 गाड्या क्रॉसिंगला थांबल्या असं समजतं। नेमकं घटना काय घडली आहे तुम्हाला समजली आहे का? CCTV फुटेजबद्दल तुम्ही माहिती घेतली? CCTV फुटेज मी RPFला विचारलं। RPF बोलले की गाडी गेल्यानंतर एक माणूस ऑफ साईडला तिथे बसलेला आहे आणि तो फोन लावतोय पॅसेंजरला आणि त्याच्यानंतर तो वर चढून आलेला आहे प्लॅटफॉर्म। कुणी आजूबाजूला नसल्यानं अपघातानंतर जखमी अवस्थेत पडलेल्या त्या युवकानं नेमळे भागातील आपल्या मित्रांना घटनेची कल्पना दिली। त्यावेळी रामदास कोकरे, अनुज सोरे, बाबू शेळके आणि स्थानकावरील गार्ड सावळ यांनी बेशुद्ध पडलेल्या त्या युवकाला उपचारासाठी हलवलं। सुमारे अर्धा तास तो रक्ताच्या थारोळ्यात पडून होता। मित्रांनी स्थानकासमोरील रिक्षातून त्याला उपजिल्हा रुग्णालयात आणलं, मात्र दुखापत गंभीर असल्यानं त्याला गोवा बांबू इथं हलवण्यात आलं असून त्या ठिकाणी अधिक उपचार सुरू आहे। या घटनेची माहिती मिळताच पुंडलिक दळवी, देवेंद्र टेमकर, हिदायतुल्ला खान यांनी उपजिल्हा रुग्णालयात जात मदत कार्य केलं। त्यानंतर रेल्वे स्थानक गाठत रेल्वे स्थानकावरील प्रकाराबाबत स्थानक मास्तरांना जाब विचारला।
तुम्ही शब्दाला कशाला धरताय मला? तुम्ही आता सांगता ना बोलताय आता तुम्ही काय सांगितलं मी आतापर्यंत बऱ्याच सिच्युएशन हँडल केलेल्या आहेत. त्याची ही ज्यावेळी माझ्याकडे आली ते आता हे सगळं घेतलं की नाही डिटेल्स आपण नाही उगाच भांडायचं म्हणून भांडायचं एखादा जीव जाणार असतं त्याचा भांडायचं म्हणजे काय उगाच भांडणार. मी त्या माणसाला विचारायला सांगितलं नाही त्याला व्हीलचेअर बोला शिस्तीत बोला तुम्ही. मी कुठे बोलतो तुम्ही आता एवढे लोक घेतली की नाही पेशंटची विचारा ना त्याला व्हीलचेअर पाहिजे कोण आले का माझ्याकडे काय मागायला येणार कोण माणसं कोण तरी सुद्धा मी त्याला सांगितलं त्याला व्हीलचेअर पाहिजे तर ते साहेब ते येणार होते कोण सांगा त्यांच्याबरोबर होते दोघे जण येणार कोण तुम्हाला दोघांनी ठरवलं येऊ दे ठीक आहे पण तरी सुद्धा त्याला म्हटलं त्यांना बघ जर व्हीलचेअर पाहिजे असली तर ते इथपर्यंत सांगितलं त्याला त्याच्या आधी तुमची माणसं घेऊन गेली माणसं घेऊन गेला वैद्यकीय मदत मिळणं गरजेचं होतं की नाही वैद्यकीय कोण आहे आपल्याकडे इथे वैद्यक इथे काय नाही हो त्याला तेच सांगतो म्हणूनच ते घेऊन गेले ना तिकडे सावंतवाडीला न्यायलाच पाहिजे जो माणूस न्यायला पाहिजे. आणि असं आहे ना मी ते म्हटलं कसं ऍम्ब्युलन्स येईपर्यंत वाट बघूया नको आपण पोलिसांनी येत आहे कॅपॅसिटीच नाही आणण्याची रक्त बाबा इथून तिथपर्यंत सगळं असं तिथपर्यंत काय असं झालं काय तो म्हणजे फटफटत गेला काय नक्की फुटेज आहेत कॅमेरे आहेत प्लॅटफॉर्मवरून कॅमेरे दिसतात सगळे इथे नाही दिसणार कंट्रोल एवढा वेळ जखमी अवस्थेत पडलेल्या युवकाच्या मदतीला आपण का पोहोचला नाहीत? स्थानकावरील लाईट का बंद केल्या जातात असा सवाल केला. यावेळी वरिष्ठांच्या आदेशानुसार थांबा असलेली गाडी क्रॉसिंग करून गेल्यावर लाईट बंद केल्या जात असल्याचं स्थानक मास्तर यांनी सांगितलं. तर ते केवळ दोघेच कर्मचारी स्थानकावर असल्यानं आणि जखमी युवकाच्या अपघाताची कल्पना नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसं कोणत्याही प्रकारचं रिपोर्टिंग स्टेशनवरील गस्तीच्या लोकांकडून झालं नाही असं स्टेशन मास्तर म्हणाले. स्टेशन मास्टर आणि गार्ड अशा 2 कर्मचाऱ्यांच्या जीवावर स्थानकाचा कारभार आणि रेल्वेचे पोलीस देखील नसल्यानं प्रशासनाच्या कारभाराबाबत उपस्थितांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून म्हणावं त्या प्रमाणात कोणतंच सहकार्य मिळत नसल्याचं जखमी युवकाच्या नातेवाईकांनी सांगितलं. उशिरापर्यंत पोलिसांना देखील याची कल्पना त्यांनी दिली नाही. लोकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर सावंतवाडी पोलिसांना या घटनेची कल्पना रेल्वेकडून दिल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर घटनास्थळी सावंतवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे यांनी दाखल होत घटनेचा पंचनामा केला. सावंतवाडी मळगाव स्टेशनवरची आपण हे दृश्य पाहतोय. याच ठिकाणी अगदी काही तासांपूर्वी एक अपघात घडला. ओवळी येथल्या एका युवकाच्या पायाला गंभीर दुखापत त्यावेळी झाली आणि त्यावेळी त्या युवकानंच कोणीच तिथं न आल्यानं आपल्या मित्रांना फोन केला. ते आपल्या समोर आपण पाहतोय त्याचे मित्र. त्यांनीच त्याला बचाव कार्य करत हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं. सध्या तो पेशंट बांबोळीमध्ये. मित्रा, नेमकं काय झालं? तुम्हाला कधी फोन आला आणि काय वस्तुस्थिती होती त्यावेळी? जेव्हा तिने फोन केला तर मी घरी होतो सुनेमेळा तिथे आणि तिने मला फोन केला की पडल्यानंतर तो पडल्यानंतर फोन केला असं असं पडलोय त्याला धावू दे लवकर या. आणि तर मी रस्त्याने येत होतो मी येत होतो 5-10 मिनिटं फोन करायचा ये लवकर ये जरा माझ्या बोटाला लागलं असं. तेव्हा मग कळलं मला एवढं काय नसेल. आणि मी आणि हा अनुजा आला इथून आलो मी आणि लाईटी सगळं बंद केलेले होते प्लॅटफॉर्मचे सगळं लाईटी. तरी त्याला फोन लावतोय मी कुठे आहे कुठच्या मार्गाला आहे. तो सांगतोय मला मी मुंबई जातो रोडला आहे 2 नंबर प्लॅटफॉर्म होते पुढे एकदम आहे. मी बॅटरी दाखवतो त्याला असं बॅटरी पुढे हात इकडे म्हणून मी धावत गेला तर तिथं पडलेला असं बेसूद असं पडलेलं बोलत होता रडत होता. आणि मी अचानक त्याला काय एवढं बघतो मी जरा मला चक्कर आली. मला एवढं तिथे पायाचं असं झालं की तिचा पाय तुटून गेला आणि बघून मला रक्तून चक्कर आली. तसंच मी त्याला उचललं असं दोन्ही एका उचललं यांनी पायाला धरलं आणि हा मी प्लॅटफॉर्मवर वरनच धावत होतो आणि पासून हा शेके आला. हा मग त्यांनी येऊन लाईट चालू केली प्लॅटफॉर्मची. तेव्हा त्यांनी आणि मी उचलून रेल्वे प्लॉट क्रॉस करून तिकडून घेऊन गेलो रिक्षाने. 108ला फोन लावला. 108 नंबर फोन उचलत नव्हते. नंतर रिक्षा जाणारे जरा हात नमस्कार पाया पडून ते सांगितलं बाबा रिक्षा थांबवलेला असं आहे. तेव्हा रिक्षावाला आला तिथे. मग आम्ही त्याला सावंतवाडीमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल गेलो. तिथून त्याला ड्रेसिंग केलं आणि बांबोळी त्याला घेऊन गेलं.
तुम्ही पण तुमच्या त्या गावातल्या युवकासोबत होता. नेमकी तुम्हाला समजलेली घटना काय? मला समजलं की नेमळ्यावरून मला फोन आला. आलो तर यांच्याने पेशंट बाहेर काढलेला होता. पेशंट बाहेर काढला तर बघितलं, मी रिक्षा बघायला गेलो. रिक्षा घेऊन आलो आणि त्याला पेशंटला ते आम्ही सावंतवाडीला घेऊन गेलो. आता पेशंटची स्थिती कशी आहे, काय समजलंय का? बांबोळीमध्ये ऍडमिट झालाय का तो? आता आहे तसंच आहे. आता बांबोळीला पोचलंय सध्या. अजून काय तिकडनं आपला रिपोर्ट काय आले नाही त्यांचे. नक्कीच तुम्ही पण सोबत असल्याचं समजतं. इथनं काय तुम्हाला सहकार्य मिळालं? स्टेशनवरनं किती लोक तुमच्या मदतीला आले? स्टेशनवरून कोणच नाही, फक्त एक माणूस फक्त आला होता. सावळ म्हणून एक माणूस फक्त आला होता, कर्मचारी म्हणून. बाकी कोणच नाही. त्यांचे पूर्ण लाईटी बंद सगळं. ते सावळला येऊन मी सांगितलं तेव्हा लाईट चालू केली. इथे काहीच नाही. कोण कुठे आहे, काय स्टेशन कुठे आहे तो दिसत नव्हता. आम्ही इथे आलो, काळोख आला, पूर्ण काळोख होता इथे. आणि एक आम्ही अँब्युलन्सला फोन केला, कुठे अँब्युलन्सवर तो फोनच उचलत नाही. काय करायचं आहे गावातल्या लोकांनी? नशीब की तो जिवंत होता. तो जिवंत होता, मग तिने फोन करून आम्हाला फोन केलं, सांगितलं असं असं. जो सोबत तो मेला असता काय वाईट झालं असतं, कसं कळलं असतं आम्हाला? तरी पण तो सांगतोय आम्हाला सावंतवाडीला आपल्याला नेऊ नको, तिथे आपली बायको आहे. ती बायको आहे आपली. तरी पण तो सांगतोय बायको आहे आपली, मला बांबोळीलाच न्या तुम्ही डायरेक्ट, असं पण तो सांगतोय. असं रडतो, माझ्या हॉस्पिटलमध्ये बायको आहे, मला तिकडे घेऊन जाऊ नका, तिकडे घेऊन जाऊ नका, मला बांबोला डायरेक्ट घेऊन जा. तरी पण त्याला सांगतो तिकडे इकडेच जा, असू दे असू दे, आम्ही बघतो काय, त्याला कळणार नाही, बायकोला कळणार नाही. तो रिक्वेस्ट करत होता आम्हाला. त्यांचे भाऊबंद तुम्ही जात का? आपण आलात राष्ट्रवादीचे काही लोकांनी या ठिकाणी पाहिलं. नेमकी वस्तुस्थिती तुम्हाला काय कळली? आणि आताही पाहतोय तर 2च कर्मचाऱ्यांवर पूर्ण रेल्वे टर्मिनल म्हणून जे घोषित केलं होतं त्याचं भूमिपूजन केलं होतं त्या ठिकाणी आपण आहोत. आणि 2 कर्मचारी अख्खा रेल्वे स्टेशन चालवत आहेत. इथे तसं बघितलं तर इथे आपण बघतोय आता की कुठच्याही प्रकारच्या सुविधा इथे नाही आहेत सध्या. आता बघितलं तर साधा सिक्युरिटी पण नाही आहे. आता आम्ही इथे आलो तर सगळ्या या ज्या काय आता फुटपाथवरच्या लाईन होत्या, लाईट्स होत्या, त्या सगळ्या ऑफ होत्या, बंद होत्या. आम्ही आता स्टेशन मास्तरांना जेव्हा ह्या लोकांनी इथे येऊन सांगितलं तेव्हा यांनी या लाईट चालू केलेल्या आहेत. तिथे प्लॅटफॉर्मवर जो तो लोळत पडलेला तो सुद्धा यांना दिसत नव्हता. हे जेव्हा धावत आले तेव्हा एकामेकाची बॅटरी दाखवून त्याला शोधून नेलाय, उचललंय. रक्तबंबाळ अवस्थेत तो पडलेला होता. कुठच्याही प्रकारे या रेल्वे स्टेशनकडनं त्यांना कुठच्याही प्रकारची मदत झालेली नाही आहे. तिथे बाबा या प्लॅटफॉर्मवर त्याने ज्या पद्धतीत गाड्या गेल्यानंतर बाबा चेकिंग व्हायला पाहिजेत की प्रवाशांना कुठच्याही प्रकारच्या अडचणी आहेत की नाहीत, सर्व प्रवासी गाडीत बसतात की नाही, ही रेल्वे प्रशासनाची जबाबदारी आहे. पण ते कुठच्याही प्रकारची आपली जबाबदारी पार पाडताना दिसत नाहीत. आपल्यावरची जबाबदारी ते सरळ झटकत आहेत. आमच्याकडे कर्मचारी नाही म्हणून सांगतायत, जास्त आमच्याकडे थांबे नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं तर तुमच्याकडे जर समजा प्लॅटफॉर्मवरच्या लाईटी बंद करायचं तुम्हाला जर वरून आदेश येतात, आम्हाला GR दाखवा म्हटलं तुम्हाला, बा किती वाजता लाईट बंद करतात तुम्ही. जर एखादा अनुचित प्रकार घडत असला जबाबदार कोण म्हटलं? इथे बघितलं तर सिक्युरिटी कुठच्या प्रकारे सिक्युरिटी नाही आहे, कोणीही प्लॅटफॉर्मवर घुसू शकतात. त्यांच्याच कर्मचाऱ्यावर हल्लीच एक हल्ला झालेला आहे. असे प्रकार घडताना सुद्धा प्रवाशांबाबत रेल्वे प्रशासन खरोखरच पूर्णपणे निराश म्हणजे निष्काळजीपणे प्रवाशांची कुठच्याही प्रकारे इकडे काळजी घेताना दिसत नाहीये. आता थोड्या दिवसापूर्वीच दिमागात कोट्यावधी रुपये खर्च करून याचं आता नूतनीकरण करण्याचा, इथे सुशोभीकरण करण्याचा इथे उपक्रम राबवला गेला. परंतु ज्या प्रवाशांना मूलभूत गरजा पाहिजेत त्याच आज कुठेतरी गरजा रेल्वे प्रशासन देताना प्रवाशांना कमी पडताना दिसतं इथे. तर प्रामुख्याने आमची राष्ट्रवादीची आणि या सर्व ग्रामस्थांचीच बघितला तर आज खरोखरच तरुण मुलांमुळे हे जे तरुण मंडळी होते आज नेमळ्यातले, त्यांच्यामुळे आज एका युवकाचे प्राण वाचले. तो आज रेल्वे खाली असताना कुठच्या प्रकारचे त्याला प्राथमिक उपचार इथे रेल्वे स्टेशनवर मिळालेले नाहीत. त्यांना आता इथून सावंतवाडीला नेण्यात आलं. सावंतवाडीवरून त्यांना प्रथमोपचार करून त्याला आता गोवा बांबोळीला नेण्यात आलंय. परंतु खरोखरच रेल्वे प्रशासन या बाबतीत एकदम झोपेत निद्रिस्त अवस्थेत आहे. कुठच्याही प्रकारे प्रवाशांची या रेल्वे प्रशासनाकडनं मला वाटतं सोय दिसत नाही. तिथे पूर्णपणे गैरसोय आहे. आता आपण प्लॅटफॉर्म बघतो इथे एवढ्या, आता सुद्धा इथून ट्रेन गेली आहे, परंतु सुरक्षेच्या बाबतीत म्हटलं तर खरोखरच निष्काळजीपणे यांचं काम चाललेलं आहे. सुस्त रेल्वे प्रशासन झालेलं आहे. 2 कर्मचारी अख्खं पूर्ण सावंतवाडी रेल्वे स्टेशन आज 2 कर्मचारी बघतायत. एवढं मोठं तालुक्याचं इथे रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे ह्याला खरोखरच आता आपण थोड्या दिवसापूर्वी एक बॅनरची सुद्धा मोठी चर्चा झाली होती. खरोखरच या सावंतवाडीला खरोखरच आता कोण वाली नाही असं आता प्रकर्षाने जाणवतं. या लोकांना सुद्धा आता वाटतं कुठेतरी आम्हाला वाली कोण, या लोकांचा सुद्धा आता प्रश्न आहे की आता आम्हाला वाली कोण, आम्ही कोणाला विचारायचं, कोणाकडे जायचं. हे टर्मिनल नाही, हे उद्घाटन करण्यापुरती केलेलं स्टेशन आहे असं वाटतंय. कुठचंही इकडे सुविधा नाही, सिक्युरिटी नाही, रेल्वेचा एकही पोलीस नाही. आणि बघितलं आता संध्याकाळचं म्हणजे आता ट्रेन गेल्यानंतर
इकडे कोणच दिसत नाही. म्हणजे कोणाला कोण कापून टाकेल काय करेल इकडे काहीच नाही. फक्त स्टेशन मास्तर आणि एक सहाय्यक आहे. एवढे मोठे टर्मिनलच्या गोष्टी केल्या, पण इकडे काहीच एवढं दिसत नाही. आणि फक्त उद्घाटन करायचं आणि हे करायचं, बाकी काही इकडे दिसत नाही. उद्घाटन केली टर्मिनल कसं सुशोभीकरण करतो, पण इकडे मूलभूत ज्या सुविधा त्या पहिल्या द्या, नंतर तुम्ही हवं ते सुशोभीकरण करा. नक्कीच त्या युवकाचे नातेवाईक आहेत. तुम्हाला कोणी कळवलं हे सध्या तुम्ही चौकशी केली आहे का? काय परिस्थिती आहे ते पेशंटची? सध्या ते आता बांबोळीला गेले. अजून काय म्हणजे कॉल म्हणजे ते काय उठलं नाही, म्हणजे हे करत नाहीत, रिसिव्ह करत नाही. पण मला जे हा रामदास तो आला इथं आणि माझा मुलगा, त्याने मला फोन केला की असं असं झालं. पण त्यावेळेस माझ्यात काहीच कळना झालं, नेमकं काय झालं काही नाही कळलं. तर नंतर यांनी सांगितलं मला की असं असं भरपूरच हे झालेलं तिथं. त्याला मी म्हटलं की कुणाची काय वाट बघू नको. ते म्हणाले परत पोलिसांना कळवावं का, पहिलं काय करावं. म्हटलं तो जिवंत आहे तर त्याला आधी पहिलं रिक्षात टाक म्हटलं, आणि त्याला आधी हॉस्पिटलला घेऊन जा. नक्कीच ते कुठे नेमके जात होते किंवा ते कामाला कुठे असतात त्याबद्दल काही? ते कामाला मुंबईलाच. ते हप्त्यातनं आज कुठे जात होते? पण त्यांचा प्लॅनिंग काय होता तर मला काय माहित नाही. तो राजापूरला होतं, म्हणजे तिकीट होतं. मग ते काहीतरी काम असेल, तिथून परत जायचं असेल त्याला, असं शकतं काही. इथनं तुम्ही जेव्हा त्यांना आणलं इथनं नेत होतं तेव्हा पण तुम्हाला रेल्वे प्रशासनानं सहकार्य नाही केलं? नाही, मी इथं आलो नाही. मी डायरेक्ट मळगावला बांद्याला कामाला होतो. बांद्यावरून मी मळगावला ब्रिज हायवेच्या खाली तिथं होतो, आणि तिथून मी सावंतवाडी यांच्या मागोमाग गेलो. उशिरापर्यंत पोलिसांना देखील याची कल्पना त्यांनी दिली नाही. लोकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर सावंतवाडी पोलिसांना या घटनेची कल्पना रेल्वेकडून दिल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर घटनास्थळी सावंतवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे यांनी दाखल होत घटनेचा पंचनामा केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.